तर मित्रांनो, अशा प्रकारे पुणग्यान पहिलो क्रमांक पटकवलेलो हा आणि त्याच्या चेहऱ्यावर मस्तपैकी एक स्माईल लिहिलेली हा. हिल्याचं समाधान झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे आपण व्यवस्थित करणार असेल. तुम्ही कसं काय त्याच्यासाठी लागणारे घटक कोणते, त्याच्यानंतर त्याच्यातलं पोषण मूल्य काय आहे, तुम्ही सजावट कशी केली आहे आणि त्याला एकूण खर्च किती आला आणि एकूण त्याची चव कशी आहे ह्याच्यानुसार तुमचे नंबर काढले जातात. पुड्याचे शेंगे असे लावा, मग पुड्याची भाजी आणि गोट्याच्या एलाची आता अशी लावायची. तू कॅमेरात आणखी दाखवतो म्हणजे आई सांगता. डोके चलवितात ना आमचं नंद. तुझ्यावर गेलो असं वाटतं. माझ्यावर घेतात. काय आणलं? कायकुयाची भजी. अरे वा, कसं ना मुलांनी भाजी आणूची म्हणून आणलेली नाही, एकदम फ्रेश आहे सगळ्यांची भाजी. बघ काय काय भुतू टाकलेलं माहिती सांगितलं. माहितीच नाही, तू सांग. माहिती नाही तर कसं सांगा. ओली मिरची टाकलेली म्हणून सांग. तू ह्या बघ करतो गाडवा. ह्या मस्तच केलं जा पण. टाकळ्याची होती. अशी काहीतरी कर आयटम एक एक खाऊन बघ ना. मस्तच काय अरे शेगल्याचं काय अशी काय प्रयोग केले नाही तर पोरं खातील आवडील. माझ्यासारखी तर पटकन खातील चटपटीत चवीवाले. भाकरी असे खाल्लं. भाकरी हाताकडे कोणतरी आणल्या ना, तकडनं भाकरी आणल्या ना, कडची भाजी बघ. या नाश्ता खाऊन लिहिलो. सड्यावरती एवढी करवंद मोठी आहे. नाही ना, काय वाटतं मग असं काय वेगळा काहीतरी. करवंद आता पोरं तेवढी ही करवंद आता कशी मिळतात माहितीये तुका. तेव्हा तेव्हा असे ते धुवाळे लागलेले असतं त्या टायमात. तिला करवंद हवी असतं. मग तेव्हापासून ते पावसात करवंद काहीतरी कोण मिळतच. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो. आज नंदनच्या शाळेत आहे रानभाजीचा उपक्रम. आतापर्यंत आम्ही रानभाजी उपक्रमाचे बरेचसे व्हिडिओ अपलोड केले आहेत यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहिले असतीलच, नसतील तर या व्हिडिओच्या मागे मी त्यांच्या लिंक देईन. आणि असे उपक्रम मी आधीही सांगितले आहे, कोकणातील बऱ्याचशा शाळेत चालूच असतात. गावच्या शाळांसोबतच शहरांमधल्या ज्या शाळा आहेत मुंबई पुण्यातल्या, त्या शाळांमध्ये पण जास्त प्रमाणात व्हायला पाहिजेत. कितपत होत आहे ते अजून मला माहिती नाही आहे. कुठल्या शाळेत होत असतील तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. कारण त्याचं कारण असं आहे की शहरातल्या पालकांनाच या भाज्या फारशा कमी माहिती आहेत, त्यामुळे मुलांना माहिती होणारच नाही आहेत. त्यामुळे अशा जर असे जर उपक्रम मुंबईत पुण्यातल्या शाळांमध्ये होत गेले तर त्यांना या भाज्यांविषयीची माहिती, ओळख आणि तसेच याचं महत्त्व किती आहे ते कळेल. त्यामुळे असे उपक्रम शहरातल्या शाळांमध्ये होणं गरजेचं आहे. लाजतो की लाजता तो. इथे भाज्या ठेवायच्या, इथे पदार्थ ठेवायचा आहे. समजलं? त्याला डेकोरेट केलं चांगलं. तर मित्रांनो, आता लवकरच उपक्रमाला सुरुवात होते आणि या उपक्रमाचं स्वरूप असं आहे. एरवी आपण आतापर्यंत जे उपक्रम रानभाजीचे दाखवले तिथे ॲज इट इज रानातून आणलेली भाजी तशीच ठेवत होती. तर इथे दोन्ही प्रकारच्या भाज्या आहेत. भाजी तयार केलेली पण आहे, जी प्रत्येकाच्या विद्यार्थ्याच्या पालकांनी बनवून दिलेली आहे. आणि ती भाजी कोणत्या भाजीपासून बनवली ती पण भाजी बघायला मिळेल. अशा दोन्ही पण पद्धती आहेत. ह्याच्यावरची भाजी बघ, एकदम फ्रेश आहे. सकाळी आणलं ना, ताच म्हटलं फ्रेश आहे एकदम.
सगळे भाजी काढतात ह्यो डबे वाजवतात नाहीतर काय गुरुजी तकडनं ओरडतात काहीतरी करता. बघ तिनं तर जास्वंदीची फुलं बिला आणून फुल डेकोरेशन चालू आहे. खतरनाक. पुड्याचे शेंगे असे लावा. मग पुड्याची भाजी आणि गोट्याच्या एलाची आता अशी लावायची. तू कॅमेऱ्यात आणखी दाखवतो म्हणजे आई सांगता. केळीचं पान दिलं असतं बघ तसं. लक्षातच नाही. केळीचं नाही दिलं असतं ते असं रानात जा पान मिळतं ना मोठा तसं देऊ होतं. आपण भाकरी बिकरी खातो बघ भाजी घेऊन तर कसला पान असता मोठा ता देऊ होतं. भजी बिजी आणलेली याकडे पूर्ण ताटच तयार केलं का. हे कोणता फुलाची काढून काय आहे तर रे या बघ गार्निशिंग बघ असलं केलं गारीच. अरे ते अळू आहेत ते काढून पण ठेवा ना वरती भाजी समजायला पाहिजे ना कोणती आहे ती. बरं त्याच्यात ना वरती पण ठेवा. काय डोके चलवितात ना आमचं नंद. तुझ्यावर गेलो असं वाटतं. माझ्यावर घेतात गोल गोल लाव व्यवस्थित. ते काही इंटरेस्टच दिसत नाही. नाही तो नाही देखत. काय बाबा व्यवस्थित पद्धतशीरच बसलं एकदम. काय आणलं तू काय तात माका माहित नाही. कसली ओव्याचा ह्या ओव्याचं ह्या ओव्याच्या पानांची भजी. पूनम काकी बनवते आमची कधी कधी. काय आणलं कायकुयाची भजी. अरे वा कशात ना वेगळा काहीतरी आणलं. मुलांनी भाजी आणूची म्हणून आणलेली नाही एकदम फ्रेश आहे सगळ्यांची भाजी बघ. सकाळी जाऊन आणलेली दिसत. अरे फुल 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 ठेवल्यावर भाजी दिसणार कशी ती. तुम्ही मार्केट लावलात ना करवंद कशी खाता एवढी मोठी. एवढी मोठी आहेत बघ. हे सगळ्यांचं झालंय पदार्थ लावून झालेत का सगळ्यांचे. तुम्ही कसं काय त्याच्यासाठी लागणारे घटक कोणते त्याच्यानंतर त्याचं पोषण मूल्य काय आहे तुम्ही सजावट कशी केली आहे आणि त्याला एकूण खर्च किती आला आणि एकूण त्याची चव कशी आहे ह्याच्यानुसार तुमचे नंबर काढले जातात. आलं लक्षात. तर सगळे तयार आहेत ना. हा पहिल्यांदा मी सगळे पालक आले त्यांचं स्वागत करते. तुमचं विद्यार्थ्यांचंही स्वागत आणि आता आपण परीक्षणाला सुरुवात करू. काय दिलंय लाल भाजीच दीक्षिता तुझं काय आहे कशाच्या केल्या ताईने अळूच्या आहे. ते सांग काय काय कसं बनवलं असतं. हां सांगत काय काय भुतू टाकलेलं माहिती सांगितलं. माहितीच नाही तू सांग. माहिती नाही तर कसं सांगा. ओली मिरची टाकलेली म्हणून सांग. आता तू ह्या बघ करत गाडवा. एकीकडे परीक्षण चालू आहे.
आणि दुसरीकडे पुणग्या त्याची रेसिपी सांगतो पालकांना. तुम्ही टेस्ट करत या. हो हो बाकी पण आहेत ना पालक, सगळ्यांनी थोडं टेस्ट करत या. म्हणजे तुमच्याही लक्षात येईल काय. श्रीने रात्रभर मेहनत केलेली आहे भरपूर. कोणी केली? तू केली की आईने केली? म्हणे सांग मग काय केलं? भाजी कसली? चटणी खोबराने करून देतो. वाटत नाही चांगलं वाटत नाही पण हे पण टाकळ्याची अशी वाटत नाही. टाकळ्याची काय रे काय काय घातलंय ते सांग सांगा. टाकळा, बेसन, तेल, जिरा. तेलात टाकलंय की तेलात फ्राय केलं? तेलात फ्राय केलंय. तेलात फ्राय केलेलं. छान. हे कुठून आणलं? करवंद केवढी मोठी आहे बघा ना. सड्यावरती एवढी करवंद मोठी आहे? हा? खूपच मोठी. आमच्या बागेत बघितली. आमच्या बागेत आहे. ते पाऊस कलर पडला वगैरे ना, आहे की काय? नाही, पाऊस पडला ना म्हणून ती फुगली. एवढी मोठी नाही नाही. वेगळं असणार. काय ते वेगळं वेगळं आहे. आणि अजूनपर्यंत आहे. करवंदच आहेत पण ती करवंदच आहेत ते. आमच्या इथे असं आहे की एवढं- नाही पण ही करवंद कलम आहे कलम. छोट्याचे वेल आहेत नंदन. आणि अजून काय आहे? आणि कुडाची शेंगाची भाजी. बरोबर रानभाज्या आणल्या. अजिबात कडू लागत नाही पुण्याच्या शेतात. नाही, करवंद होतं आमच्या. विष्णूचं हो प्राचीन पण ते चाललंय. दोघांनी ते म्हणलं. ठीक आहे. हे काय? रोल ते पण कुरडून टाकायचे. आणि हे काय आहे? कुरडून टाकायचे. त्या वड्याने हे काय? रोल. ते त्याचे सेम एकच. आणि ही गाठी आहे ना काय काय याच्यात काय आहे मला सांग? उकडलेला बटाटा, कुरडून टाकायची, बारीक चिरलेली भाजी, मीठ, मसाला. टेस्ट केलंच काय काय नाही केलं कर जा मग एक नंबर पासून चालू कर जा. नाही मागं काय होतच नाही यार. खावचं नाही तुला असं पण नाही. हे बघ खाणारे इकडे बघ, जोर चला. तुला काय काय पाहिजे ते सुरुवात कर. अरे खाऊ लागला मस्त बसन बसन खाता. छान छान. काय गोदा पहिलीतली येत रे ही. काय काय आणलंयस? घे रे. आधी का घे तुका घेऊच नाही, काय मी तुला वय देते. मी घेईन तुझं काय काय आणलंयस? काय आणलंयस? अळूवडे. अळूवडी. हा मस्त. हं. मी खाऊन बघलेलं आहे. तुका खाऊक नाही ना पण अळू खाऊ का? मी मग काय बाकीचं खायच नाही. अळू कोणी आणल्या तू? हे नाही. काय काय कसं कसं? शेंगदाणे, हम्म. ते छान छान. पुढच्या वर्षापासून बनवून घेणार म्हणजे या नाही ना? काय वाटतं मग? काय रे? असं काय वेगळा काहीतरी करवंद. कसं? अरे खा असं काय हात घालतो परत बाहेर काढतो. भाऊ भाऊ तुम्ही एकटोच खाता तो घेऊ नाही खाता. घे एक जरा दाखव जरा उजेड केवढं मोठं इथे दाखव. करवंद आता बोरात पावसात. एवढी आहेत. ही करवंद आता कशी मिळतात माहितीये तुका? हम्म. तेव्हा थांब हा तेव्हा
सीतेक धुवाळे लागलेले असतं हम्म. या टायमात तिका करवंद हवी असतं मग तेव्हापासून ती पावसात करवंद काहीतरी कोण मिळतच. अच्छा, छान स्टोरी आहे तुझ्याकडे का? मस्त. हा एवढे एवढे दिवस झालात मग आम्ही लोणचा घालूची घेऊन मी खाऊची ते का? अरे. देऊन तू करवंदा तू स्वतःच काय तूच घर घेऊन जा खायचं स्वतःच खाऊन टाकी देऊचू पण ना होय ना. नंदन होय कसं शांत असता रे? नंदन कसं असं शांत असता नाही हा? होय दाखवता लागतं असो तू बघ घराकडे शांत असतं एकदम नंदन. काय करता बघ खरी बातमी याची ह्याच्या हवी मिळाली. काय मिळाले चाळे करीत असता म्हणता. चाळे ना ते चांगलंच घे घे गो हे बघ सांगता काढले ना त्यांनी माझ्या गेलेलो तो हा तो व्हिडिओच नाही तुझा नंदन चल लवकर गुरुजींना दाखवू सांगता या व्हिडिओ जाऊन द्या त्याचा व्हिडिओ. अरे काय केलं नाही त्या पिशवी माकाने तांदूळ घेऊन जाते पिशवी नेतोय तडून नेलस ना तू बापू शका तुड दावता नक्कीच तुड दावता माघारी येऊ गेलेलो याचा मासा बाहेरच काढणारा भाई विजलो बघ काय तो आणि किती खोटा नंदन बोलतो तू ना 10 उठा कसे काढायचे ए तो बघ चल्लू बघ तुझा ढकल दे काकडे ढकल ढकल मागं दाखवतेस तू. हे बघ असे काढते तुटा कसे 10 काढायचे कारण तू चुकी केलेली होत बियान बरोबर ना. हा बरोबर मी तुझ्या सोबत मस्तच तुम्ही दोन भाव ह्या मस्तच केलं जा पण टाकळ्याची होती हे अशी अशी काहीतरी कर आयटम एक एक खाऊन बघ ना एक मस्तच तू का नको तू खा अगो टेस्ट करतो तुका कळणार कसं बनवतात तर माहित आहे माका काय केलंस टेस्ट विकत घ्यायचा या विकत घेतच काय कसं देणार काय घेतो तुझं 25 रुपये ह्या विकत घेताच काय विचारतात काय दा अळवड म्हणजे वेगळे हा कशाचे बनवलेले पैसे होते अळूची पानं कापून मग हे हे काय कुळ्याचे नाही हा होत आमच्याकडे घे पैसे 100 सुटे कुठे आवश्यक गुगल पे करते जा सुटे गो घेऊन अरे. दिला क्या बात आहे मामी एक घेता वा भजी भारीच केल्या ना ऐक सांग भारी चटणी पण खाऊन बघा खतरनाक भजी आहे. चटणी नको आता बस झाली घे ना तू काम कर खावचा काम कर तू ह्याचं बघितलं हे कोण रे मग सांग तरी बाई एवढे आयटम चांगले आणलं कसली भजी आणलं आधी तोंडातलं खा लाल भाजी दाखव दाखव भाजी तरी दाखव कसली ती हा ह्या पानांची भजी आहे ती वा आणि अळूवडी 10 रुपयाची मोठी मोठी दे 10 रुपयाची द्यायचा ती 10 रुपयाची करवंदा किती 10 रुपयाची अरे क्या बात आहे फुल बिझनेसमॅन झालं रे नाही ती तू वर देत असते भाव भारी आहे रे तुझं जबो योबो वर गाड रे ती बॉटल काय वर 3 घातलं चल तू काय मोठा घातलं तो बघ नंदन म्हणून अरे काय तुम्ही मोठो काय कोण तुमच्यातलं मी ह्यो मोठो वाटता मला हो टपली मारताय का भाव होत ना ते दोघ जण अरे चल उकडे बाबलो हयो कोण रे बाबलो कोण तो बाबलो बाबलो म्हटलं की पटकन बघू जा ही भाजी कोणी आणलं भाजी सकाळीच जाऊन आणला भाजी मग एवढी फ्रेश कशी काय रावली फ्रीज मध्ये भजी मस्त दे हा भजी मस्त परत गेले मी मागे घेतलं
छान आहे ना पण किती तो 34 आहे बघून घे घराकडे जेवचं नाही हा खातच आहे खाऊचा खाऊकच माका तू खाऊकच आणलं चौथी हे नंदन जल नंदन लय मस्ती करतात काय अरे बाजू घेतास मध्ये तू काय आणलं कुरडू आणलं कुरडू भाजी पण आणलं कुरडूची दाखव ही कुरडूची भाजी आणि बनवलेली खातं तू घराकडे नाही खाता असं काय ना काय आणलं तू ही पीठ कशी बनवायची घेऊन यायचं ना तू कशाने दिलंस मग जिलात माका एवढा काय माहिती नव्हता पण भाज्यांचा होता ना बनवतो भाज्या तू आण भाजी खतरनाकच आणल्याने पण एकदमच फ्रेश काय हो मग भाजी विकणारच होय बघूच लागत नाही कसली काटल्याची आणि काटली खयत गो बाकीच्या काटल्यांची भाजी केलास 2च रवली अरे भाऊजी आले काय हो खय होतास काय अरे शेगल्याचं काय तू खाल्लं ना उठ जरा तू विद्यार्थी असतील वा मस्त असे काय काय प्रयोग केले नाही तर पोरं खातील आवडील माझ्यासारखी तर पटकन खातील चटपटीत चवीवाले भाकरी असे जायच खाल्लं भाकरी हाताकडे कोणतरी आणला ना भाकरी घेऊन येते खाऊ बसतं भाकरी घेऊन येते तकडनं भाकरी आणल्या ना कडची भाजी बघ या नाश्ता खाऊन येलेलो नाही भाजी मस्त हाऊस त्याची बघितलं काय भाकरीचं घेतलंच बघून घे ना आवश्यक ते रिप्लाय तरी कर चांगली झाली आहे म्हणून भाकरी बरी झाली आणि भाजी बरी झाली पैसे लागो पालक पुरी पालकाचं ते हे काढलं ते त्याच्यात मळली असे झालं तो खाता आणि परत तशी सोयीन तशी लावून ठेवता यो नाही तुका बघितलंय मी कॅमेरा रेकॉर्ड झाला अरे खाऊन बघ अरे एवढी नको मका कमी कर 1 नंबर भाजी आहे ही पुणग्याची आहे ना ती शेवटी डेकोरेशन केलंच नाही पण भाजी चांगली केलं जमता तुका नंबर काढशील बाकी आहे पहिला निकष आहे की ती रानभाजी असली पाहिजे हा निकष आपला पहिला जास्त महत्वाचा होता त्यानंतर नाविन्यता डिश मध्ये नाविन्यता काय आहे हे महत्वाचं होतं त्यानुसार नंबर आले म्हणजे नंबर काढले गेले आणि ज्यांचे नंबर आले आहेत ते तर चांगलेच आणि ज्यांचे नंबर नाही आले त्यांनी खूप कष्ट करून बनवलंय तुम्ही नाराज व्हायचं नाही आपली काय मोठी स्पर्धा नव्हती जे काय आपण पदार्थ बनवून आणले होते त्याचे एक प्रदर्शन भरवलं तर इयत्ता पहिलीतून पहिला नंबर जातो यशस्वी गाडी टाकळ्याची भाजी होती त्यानंतर दुसरा नंबर जातो दीक्षिता अळूवडी होती आणि तिसरा नंबर भाविका पालेभाजीची भाजी होती तर त्याचं आधी अभिनंदन करा सगळ्यांनी टाळ्या वाजवत त्याच्यानंतर दुसरी पहिला नंबर गावन्या पहिला दुसरा आणि तिसरा तुझाच त्यानंतर इयत्ता तिसरी गायत्री तिचा पहिला नंबर आलेला आहे त्यानंतर दुसरा नंबर रितेश इयत्ता चौथी
पहिला नंबर सुदर्शन टाकळ्याची भजी. नंतर दुसरा पियुष कारल्याची भाजी, आगल्याची भाजी होती. त्यानंतर तिसरा आरवी त्यानंतर इयत्ता 5वी नंदन पहिला क्रमांक. त्यानंतर दुसरा क्रमांक, त्यानंतर दुसरा नंबर सलोनी आणि तिसरा क्रमांक आहे गौरी. त्यानंतर इयत्ता 6वी पहिला नंबर सारा. त्यानंतर दुसरा नंबर आहे ऋग्वेद आणि तिसरा नंबर विभागून दिलाय देवांग आणि विष्णू याला. त्याच्यानंतर इयत्ता 7वी पहिला क्रमांक अनुष्का, दुसरा देवदत्त आणि तिसरा आराध्य. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचे खूप खूप शुभेच्छा तुम्हाला आणि आधी पालकांना द्या आणि अभिनंदन. आणि इथे आज आपल्या शाळेत सर्व जे पालक वर्ग इथे उपस्थित होते त्यांचे आभार. आणि आजचा हा कार्यक्रम संपलाय असं मी जाहीर करतो. भाजी आता खाऊकच नंबर काढल्यान नंबर काढल्यान भजीन. भजी घाललास मस्त. नंबर बाकी पटका होगा. नंदनचा धंदा झालो पण हे पैसे तर कोणाकडे आवशीकडे तुझ्याकडे. हां आईकडे. हां आईकडे बघतोय घराकडे. हां हां बरोबर बरोबर. आऊस पण तशीच करता. आऊस पण तशीच करता. भाजी रिटर्न आणली हो तुम्ही नाही शिजली. हां आधीच देवा तुम्ही आणि तसेच घेऊचे असतं. भाजी खाऊ खतम संपली भाजी. मग टोपात खायच्या टोपात कशी झाली तुझी अळवडी? माका दाखवलं नाही रे. हे घेऊ कसली कसली भाजी आहे? कशी आहे? कोणाची चांगली आहे? ह्याची येऊ म्हणतोय. दोघांमध्ये चांगली कोणाची सांग. कशी काय तुझी रे? हे म्हणता माझी अशी आहे जरा. अरे तुम्ही सांगायचं ना एकावळीची भाजी म्हणून. बऱ्याच जणांना माहित नाही. एकावळी म्हणतात तिला. आमच्या मुलांना पण माहित नसेल. नंतर तू सांगायचं सगळ्यांना. समोर ठेवतोस मग. हा पुन्हा त्याची भजी करून आणायला. पाना ते का सांग घराकडे आण रिटर्न. रात्री भजी करूची हां गायब करीत. ए वाजप कंपनी. काय करणार ना त्यांना देतात. आणि कुणाला हवी असेल तर घ्या. एकावळ्याची पानं घराकडे आण रात्री भजी करूची. ऐकलं तू? हो काकी काटली. नंदनची काय कंप्लेंट असत माझ्याकडे करा. हां हां माझ्याकडे कंप्लेंट करायची डायरेक्ट. मारामारी करता माझ्याकडे डायरेक्ट कंप्लेंट कर. वाटत नाही रे घराकडे शांत असता.
चला मित्रांनो, अशा प्रकारे रानभाजीचा उपक्रम झालेला आहे आणि वाजले आहेत 12:30. आता घराकडे जाऊ झाला, कारण जाऊचा चलत. तर मित्रांनो, अशा प्रकारे पुणग्यान पहिलो क्रमांक पटकवलेलो हा आणि त्याच्या चेहऱ्यावर मस्तपैकी एक स्माईल लिहिलेली हा. हिल्याचं समाधान झालेलं आहे. आपल्याला माहिती होता आपण व्यवस्थित करणार असेल. माका वाटलं नाही येणार, कारण की काय आता रोजची 30 भाजी बनवलंच हो म्हणून. ती. भजी बिजी बघितल्यावर कसं हा. भाजीकडे लक्ष कमी जातं माझ्यासारख्या माणसाचं. हो भजी त्यामुळे खाण्यात मी इंटरेस्ट सगळीकडे- की भाजी खाण्यात इंटरेस्ट. भजी, त्यामुळे भजीन काय मिळतं तेलकट. त्यामुळे सगळीकडे मी भजीत टेस्ट केलं. भजी तो एक प्रकार भारी बनवले ते. आणि मी सुरुवातीलाच सांगितलेलं रानभाजीच्या उपक्रमाविषयी, तर मला माहीत नव्हतं एवढ्या प्रमाणात सहभाग झालेला असेल. बऱ्यापैकी पालकांनी काही ना काही वेगवेगळे प्रयोग केलेले बनवताना. त्यामुळे आजकालची जी मुलं अशा रानभाज्या खात नाहीत त्यांच्यासाठी हा उपक्रम सगळ्यात बेस्ट होता. कारण की रानभाजीचे एवढ्या प्रकारे रानभाजी बनवण्यात आलेली की जो न रानभाजी खाणारा मुलगा आहे तो पण खाईल आवडीने. तर चला, हा रानभाजीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. आणि आता भेटूया आपण पुढच्या भागात. अजून इकडे चालू जा, बघूया. मग असे दाखवले तुम्हाला. यो तर चला मित्रांनो, भेटूया आता पुढच्या भागात. तोपर्यंत बाय बाय.